कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. कोकणात अवकाळी पावसानं हजेरी लावले. गेले 15 दिवस अधूनमधून पाऊस पडत आहे. यामुळे येथील घाट रस्त्यांनी हिरवी शाल पांघरायला सुरुवात केली आहे. असंच कोकणातील फुंडा घाट हिरवागार झाला आहे. याची ड्रोनद्वारे दृश्य विराज ढवण यांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केली आहेत. पाहूयात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.